सर्दी जाते म्हणतात. खोकला जाईल ना तुझा. वर नाकाने. तर गाडी घेत आहे मग. वर. कसे घे मग. गेला का चेंडू वर सगळं. वर. असं पॅक बसायला लागत म्हणजे खालून म्हणून वाफा नसते. इकडून साईडने उघडलं ते ना ते. दुसरं काय दोन होते ना असं दुसरं पण नाही येते ना एक. ती साईडने उघडते ना पण असं. पॅक लागत होता आहे. तसंच राहते सगळी दूर नाही राहत. कानातून मग श्वास कडून घेईन.